निळा गावाजवळ टॉवर लाईन कोसळली असून वाहतुकीसाठी वसमत नांदेड रस्ता बंद ठेवण्यात आला आहे। हिंगोली जिल्ह्यातील वसमत आसेगाव मार्गावर निळा गावाजवळ उच्चदाब वीज वाहिनीची टॉवर लाईन कोसळल्याने वसमत नांदेड रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे। अवकाळी पाऊस आणि जोरदार वादळी वाऱ्यामुळे ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे। टॉवर लाईन कोसळल्याने मोठ्या प्रमाणात वीज यंत्रणेचे नुकसान झाले आहे। सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा अनुचित प्रकार घडलेला नाही। मात्र रस्त्यावर टॉवर लाईन आणि वीजतारा पडल्याने सुरक्षेच्या कारणास्तव प्रशासनाने वसमत नांदेड मार्गावरील वाहतूक तात्पुरती बंद केली आहे। त्यामुळे वाहनधारकांची मोठी गैरसोय होत असून पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे। महावितरण आणि संबंधित विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून वीजपुरवठा पूर्ववत करण्याचे आणि रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे। अधिक माहितीसाठी पाहत रहा लोकपरिवर्तन न्यूज लाईव्ह।